गोंयांत शिवसेना वेंचणुका पुरती मर्यादीत दवरचे नात तर शिवसेनेचे कार्य चालूच दवरतले। सध्या गोंयांत येवपाचो आपलो हेतू राजकारण आसा, मात दिवाळी उपरांत प्रत्यक्ष वेंचणुकाच्या प्रचाराक सुरवात जातली आनी तेन्ना सिटां वांटून घेवप जातले अशें शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हांणी सांगलां। 2 दीस गोंय भेटेर आयिल्ले ठाकरे दिवाळी उपरांत वेंचणुकाचो आढावो घेवपाक परते गोंयांत येतले। RD एक्सपो खातीर पणजेच्यान संजय मनोली। How many seats would like to contest in Goa? मी काल इथे जो आलो अर्थातच राजकीय हेतूने आलेलो आहे आणि तो हेतू मी काही लपवलेला नाही। यापूर्वी गोव्यामध्ये आलो होतो, राजकीय कारणासाठी सुद्धा आलो होतो आणि अर्थातच पर्यटक म्हणून सुद्धा आलो होतो, कारण गोवा हे माझे एक आवडते ठिकाण आहे। आता जो आलेलो आहे तो बऱ्याच दिवसानंतर राजकीय कारणासाठी आलो आहे आणि राजकीय कारण म्हटल्यानंतर 2 गोष्टी येतात त्याच्यात। एक तर येत्या काही दिवसात येणारी इथली विधानसभेची निवडणूक आणि दुसरा हेतू जो आहे राजकीय, तो शिवसेना पक्ष म्हणून, शिवसेना संघटना म्हणून पुन्हा एकदा हा शब्द फार जबाबदारीने वापरतोय की इथे मजबूतीने पाय रोवायला मी इथे आलेलो आहे। जागा किती लढणार हा एक मुद्दा आहे, परंतु त्याही पेक्षा ज्यांच्याशी मी बोललो त्यांची भावना, त्या भावनेशी मी पूर्ण सहमत आहे, कारण ही तमाम गोवेकरांची एक भावना आहे की शिवसेना येथे येते आणि जाते, मधल्या काळात काही करत नाही। हे खरं आहे आणि हे खरं असल्यानंतर मी अत्यंत प्रामाणिकपणाने ही जी काही आमची चूक म्हणा, त्या चुकीचं कारण सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे, पुन्हाही सांगतो। गोव्यामध्ये पुन्हा एकदा एक पाऊल टाकलेलं आहे आणि गोवेकर जनतेला, माता भगिनींना मी अतिशय नम्रपणाने प्रार्थना करतोय, आजपर्यंत आपल्या मनामध्ये जी भावना शिवसेनेबद्दल होती ती शिवसेना केवळ निवडणुकीपुरती येते, यावेळेला शिवसेना निवडणुकीपुरती येणार नाही। जसं महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो आहोत, जसं मुंबईमध्ये आम्ही काम करतो आहोत, 24 तास शिवसेना, शिवसैनिक हा आपल्या सोबत आपल्या व्यथावेदनांमध्ये त्या सोडवणुकीसाठी सहभागी झाल्याशिवाय राहणार। मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इश्यू, माध्यम प्रश्न प्राथमिक शिक्षण मी तुम्हाला सांगितलं ना की या कोणत्याही विषयावरती मी अजून काही बोललेलो नाही, पण माध्यम म्हटल्यानंतर साहजिकच आहे मातृभाषा हा एक महत्वाचा मुद्दा असतोच आणि तो मातृभाषेचा प्रश्न जर का दुर्लक्षिला जाणार असेल तर मग आपल्या अस्तित्वालाच धोका निर्माण होतो। परंतु मला असं वाटतं मी आज कोणत्याही विषयावरती भूमिका मांडणं हे थोडंसं घाई गर्दीचं ठरेल, त्याच्यासाठी मी पुन्हा जेव्हा येईन तेव्हा पूर्ण भूमिका ठरवून येईन आणि तेव्हा मात्र तुमच्या निवडणूक विषयाच्या प्रत्येक प्रश्नाला मी अगदी सखोलपणाने उत्तर देईन। So how do you look at handling this 25% of Catholic? You're right big organization in it. Goa has 25% population of Catholics. How do you look at handling the issue, Goa issue? नाही, पण त्यांचं आणि आमचं वैर कुठे? आम्ही कॅथलिक बद्दल किंवा पहिल्या प्रथम मी शिवसेनेची भूमिका नीट सांगतो। आम्ही हिंदुत्ववादी आहोतच, ते मी कधी नाकारलेले नाही, नाकारणार नाही, पण आमचं हिंदुत्व हे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणारं नाही। आमचं हिंदुत्व अत्यंत स्पष्ट आहे, जो या देशाला आपलं मानतो तो आपला आहे आणि आजपर्यंत कधीही कुठेही कॅथलिक धर्म असेल किंवा कॅथलिक लोकांबरोबर आमचा कधी वादविवाद झालेला नाहीये। इथे गोव्यामध्ये जी शांतता आहे, जो एकोपा आहे, तो कुठेही बिघडू न देता आम्हाला गोव्यात, तरी सुद्धा आम्हाला आता गोव्यात लोक का बोलवतात, गोव्यात शिवसेनेला का लोक स्वीकारतात, याचा अर्थ त्यांना शिवसेनेबद्दल एक विश्वास आहे, तो विश्वास घेऊन आम्ही पुढे जातो। So you intend to field candidates in South Goa? Sanjay Raut actually answered it. You intend to field candidates in South Goa? काल आले ना, काल तुम्ही सांगा ना। काल तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण जो कॅथलिक आणि ख्रिश्चनचा प्रश्न उभा केलाय तो चुकीचा आहे। आमच्या गोव्यातल्या शिवसेनेच्या संघटनेमध्ये अनेक पदाधिकारी कॅथलिक आहेत आता झालेले, आणि काल म्हापशाचे माजी महापौर एक्स मेयर मायकल करास्को यांनी काल शिवसेनेमध्ये उद्धवजींच्या उपस्थितीत प्रवेश केलाय त्यांच्या सगळ्या ख्रिश्चन कार्यकर्त्यांसह। तेव्हा हे इथे ख्रिश्चन आणि हिंदू हा प्रश्न आम्ही निर्माण केलेला नाहीये।